पांडुरंगाचे दर्शन घेण्याकरता मंदिराकडे त्याने पावले वळविली. ज्या दर्शन भेटीची आंतरिक ओढ लागलेली होती, जीव ज्याच्यासाठी अस्वस्थ झालेला होता, अनोख्या प्रांतातून प्रवास करताना येणाऱ्या अडचणीकडे दुर्लक्ष होत होते, ध्यानी मनी एकच आर्त भगवंताच्या दर्शनाची दाटून राहिलेली होती. ती चैतन्य मूर्ती दिसतात चित्तात दाटून आलेले प्रेम उचंबळून आले. माय लेकराची गाय वासराची भेट झाली. प्रेमाचा वेळखा पडला आणि पाझरत्या नेत्रांसोबत वैखरी वधू लागली. नको दूर लोटू आलिया शरण, देई गा जीवन विठाबाई. तुझ विण झाला जीव कासावीस, कोटी नित्य आस भेटीसाठी. व्याकुळले प्राण जगाच्या जीवना, येई गा रमणा रखुमाईच्या. कधी पाहू डोळा ऐसे मज झाले, येई ओविट माऊले अंतरंगे. मोरयाचे चित्त प्रेमे दाटू आले, चैतन्य ठेविले तुझ्या भेटी. श्री बाबा. दासबोधातली एक ओवी आहे. देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगांसी तुटी, सर्वस्व अर्पावे शेवटी, प्राण तोही वेचावा. असा ध्यास घेऊन जन्मदाते नातीगोती सोडून वाटसरू बनलेला जीव, त्वमेव माताच पिता त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव विद्या दविनम त्वमेव सर्व मम देव, असा निश्चित भाव अंतःकरणात राखतो. कोणतेही माईक बंधन त्या जीवाला अडवू शकत नाही. कोणतीही व्यावहारिक अडचण त्याला नाराज करू शकत नाही. पंच विषयांची सुखे त्याला आनंद देऊ शकत नाहीत. तर ईश्वर भेटीचा एकच ध्यास त्याला लागलेला असतो. नको करू पाया परता, आता मज पंढरीनाथा. मन झाले गा अधीर उचंबळे वारंवार, साहवेना दुजेपण वेगळ आले हे जीवन. आता कोठवरी साहू वेगळ आले तुझ पाहू, किती विनवू बा विठ्ठला, पायी ठेव या पामरा. अशा सुंदर सुंदर रचना बाबांना स्फुरू लागल्या. अशी भक्तिप्रेमाने श्री विठ्ठलाची पांडुरंगरायाची आळवणी करीत बाबा करू लागले. अल्पकाळातच रुक्मिणीवराने श्री विठ्ठलाने मोरेश्वरास नाशिक क्षेत्री जाण्यास प्रेरणा दिली. पंढरीहून बाबा निघाले. निघताना त्यांनी डोळे भरून पांडुरंगाचे दर्शन घेतले. अंतःकरण ओलावले आणि बाबांच्या मुखातून शब्द उघळू लागले. सौंदर्याची शोभा पंढरीसी आली, विटे उभी ठेवी मनोहर. कुंडलिके केले दिव्य कोण ऐसे, आले हो भरोसे साधकाच्या. चंद्रभागे तिरी विठ्ठल गोजीरा, उभा तो सामोरा तिन्ही काळ. नामाचा गजर होतो हा अपार, वैकुंठाधीश्वर तो शविते. आनंद सोहळा भावाचा जिव्हाळा, प्रेमाचा उमाळा वारंवार. वाळवंट सारे गरजे दुमदुमे, विठ्ठल तो प्रेमे नाचतसे. कटी कर ज्याच्या माळा तुळशीच्या, मागे पुढे भक्तांच्या उभा सदा. पवित्रते नीर स्वरूप गणनीळ, साराची प्रेमळ भक्त संग. विना टाळ मृदुंग म्हणाया अभंग, काय वर्णू रंग पंढरीचा. करायासी ध्यान आले भक्त